शेवटी इथं मिळाला. हा आबासाहेबांनी सही केलेला स्टाम्प पेपर. तर सुरेश, मी म्हणतो या पेपराच्या जोरावर घरातील सर्वांना हाकलून दे, म्हणजे आम्हाला पुढचा मार्ग मोकळा. म्हणजे मी नाही समजलो आहे तर आपण मस्तपैकी तुम्हाला अड्डा खोलू आणि त्याचा मालक तू असते. काय खरंच? तर मग हरकत नाही. आता पाहत सुशील, सरिता, सुनील,